हाय एव्हरीवन वेलकम टू माय चॅनल आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला केसांसाठी एकदम बेस्ट असं प्रोडक्ट सांगणार आहे तर हे मी ऑईल uh, यूज करते ते मी केसांसाठी uh, एक वर्ष झालं मी हे ऑइल यूज केलेलं आहे तर तुम्हाला हे ऑइल कसं वाटते uh, ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा एची, एची तर, र, मी तुम्हाला याची याची माहिती पूर्णपणे शेअर करेल तर याचं नाव आहे हेअर अँड केअर हे पाहू शकता तुम्ही हेअर अँड केअर ऑइल आहे हे कोरफड असते आपले कोरफडेपासून बनलेले हे तेल आहे आणि एकदम बेस्ट असं प्रोडक्ट आहे हे आणि याच्यामुळे जे केस आहेत ना ते आपले वाढायला पण म्हणजे मदत होते आणि मेन म्हणजे आपले केस जे गळत आहेत तर ते पण आपले केस गळण्याचे म्हणजे थांबवतात आणि केस गळती थांबते आपली आणि केस देखील हे बघा असे काळे दिसतात आपल्याला मेहंदी वगैरे लावायची काहीही गरज नाही आहे मी केसाला आजपर्यंत कधीही मेहंदी लावलेली नाही आहे त्याच्यामुळे हे पाहू शकता तुम्ही माझे केस बघा मी हा शॅम्पू वॉश केलेला आहे आणि हे तेल असं आहे की तुम्ही असं ऑफिसला वगैरे जाताना पण याला तुम्ही केसामध्ये लावू शकता असं म्हणजे तेल लावल्यासारखं ते आप केसांमध्ये वाटत नाही आहे कारण की त्याचं जे स्ट्रेक्चर आहे ते खूप मस्त आहे आणि ते आपल्या केसांना खूप अशी स्मूथ आणि शाईन असं केसांना देतं आपल्या त्यामुळे बाहेर जाताना वगैरे तुम्ही देखील तेव्हा सुद्धा तुम्ही हे ऑइल यूज करू शकता एकदम बेस्ट असं प्रोडक्ट आहे हे याच्यामध्ये कोरफड आवळा वगैरे ग्रीन टी ऑलिव्ह ऑइल याच्यामध्ये यूज केलेला आहे आणि आपले जे केस डॅमेज झालेले आहेत त्याला देखील हे रिपे रिपेअर करतं एकदम बेस्ट असं प्रोडक्ट आहे याची प्राईज एकशे वीस एकशे वीस रुपयाची प्राईज आहे आणि हे तुम्हाला कुठल्याही स्टोअरमध्ये मिळून जाईल किंवा मेडिकलमध्ये देखील मिळून जाईल तुम्ही यूज करून पहा हे एकदम बेस्ट असं ऑइल आहे आणि याचं टेक्चर पण खूप मस्त आहे हे पहा मी थोडंसंच हाताला लावलेलं आहे तर आपल्या हाताला किती सुंदर अशी शाईन आलेली आहे हे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्या म्हणजे आपण जेव्हा केसांमध्ये लावतो तेव्हा आपल्या केसांना अशी शाईन येते हे पहा हे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे केसांमध्ये आपल्या मस्त अशी शाईन येते आणि हे तेल असं चिपचिप असं राहत नाही आहे आणि आपले केस पण असं एकमेकांना चिटकून बसत नाही आहे त्यामुळे एकदम बेस्ट असं प्रोडक्ट आहे तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा